काय जेलमध्ये रिझल्ट चांगला आहे, तूपपेक्षा चांगला रिझल्ट आहे. खूप मागे घेतली होती. तूप आणि सेम आहे, हे फक्त हे मलम आहे, ते मलम असतं आणि जेल आहे असं आहे. वापरून बघा, सेम आहे, सेम एकाच कंपनीचं आहे. तूप आणि हे बॉटल होती सोबत. हां दोन्ही सोबत होते. हां तूप सोबत असतात नाळे समजा तूप, पण सेम आहे, रिझल्ट सेम आहे. तुम्हाला लावायचं कंबर गुडघे मान लक्षात मुकामार घालायचं. ज्या शेंगदाणे चणे वाटाणे चिक्की, ज्या आंबावडी, ज्या खोबरावडी, भिडी चॉकलेट, ज्या चणे वाटाणे शेंगदाणे चिक्की, ज्या अलिपास, ज्या ओला सुपारी, ज्या लेमनपुरी, ज्या ढबूची अलिपास, ज्या लहानपुरी, ज्या शेंगदाणे चणे वाटाणे अलिपास. चला म्हणजे आवजी पाणी मध्ये चला घ्या गंगावजी. माझ्याकडे सावड आहे. चाइनीज भेल, या भेल, या चाइनीज भेल, या भेल वाले. पाणी पाणी बॉटल, पाणी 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 भाजी चहा.